कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. 8 एप्रिलच्या संध्याकाळच्या घटनेनं चिपळूण परिसरात एक धक्कादायक घटना समोर आली. चिपळूण शहरातील काविळतळी परिसरातील राहुल गार्डन येथे पैशांच्या देवाणघेवाणीच्या वादातून एका 29 वर्षीय तरुणाचं जबरदस्तीनं अपहरण करण्यात आल्याची खळबळजनक घटना घडली. या प्रकरणी शुभम प्रकाश पवार या तरुणाच्या वडिलांनी दिलेल्या तक्रारीनुसार चिपळूण पोलीस ठाण्यात सातारा जिल्ह्यातील 2 संशयितांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी प्रकाश मार्तंडराव पवार वय 70 यांनी चिपळूण पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून सातारा जिल्ह्यातील 2 संशयितांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. अपहरण झालेला तरुण शुभम प्रकाश पवार वय 29 असून तो काविळतळी येथील राहुल गार्डन परिसरात राहत होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शुभम पवार याचा सौरभ चव्हाण आणि वैभव साकंडे दोघेही राहणार काळज, लोणंद, जिल्हा सातारा यांच्याजवळ काही आर्थिक व्यवहार सुरू होते. या व्यवहारामधूनच त्यांच्यात वाद निर्माण झाला होता आणि हा वाद मागील काही दिवसांपासून सुरू असल्याची माहिती पुढे आली आहे. 8 एप्रिल 2026 रोजी सायंकाळी सुमारे 6 वाजण्याच्या सुमारास आरोपींनी शुभमला मोबाईलवर संपर्क साधून राहुल गार्डन इमारतीखाली येण्यास सांगितलं. शुभम आपल्या वडिलांसह खाली आला असता आधीच दबा धरून बसलेल्या आरोपींनी त्याच्यावर झडप घालत कोणतीही संधी न देता त्याला जबरदस्तीने एका 4चाकी वाहनामध्ये बसवलं. हे सर्व प्रकरण नेमकं काय आहे ते देखील आपण पाहूयात. शुभम पवार यांच्या वडिलांच्या तक्रारीनुसार, मी माझ्या कुटुंबासह चिपळूण तालुक्यातील काविळतळी येथील राहुल गार्डन मध्ये राहतो. माझा मुलगा शुभम प्रकाश पवार याच्या नावावर सातारा जिल्ह्यातील घोडगेवाडी येथे खडी बारीक करण्याचा क्रेशर आहे. हा क्रेशर विकत घेताना त्यावर तब्बल 32 लाख रुपयांचं थकीत वीज बिल होतं. ते भरण्यासाठी माझ्या मुलाचा मित्र सौरभ चव्हाण याच्या मध्यस्थीनं प्रतीक धनाजी भोसले याच्याकडून ऑक्टोबर 2025 मध्ये 20 लाख रुपये उधार घेतले होते. मात्र ही रक्कम वेळेत परत न दिल्यानं सौरभ चव्हाण आणि वैभव साकुंडे दोघेही राहणार काळज, लोणंद, तालुका फलटण, जिल्हा सातारा हे वारंवार फोन करून पैसे कधी देणार असा तगादा लावत होते. 8 एप्रिल 2026 रोजी सायंकाळी सुमारे 6 वाजता माझा मुलगा शुभम घरी असताना त्याच्या मोबाईलवर सौरभ चव्हाण याचा फोन आला. मी आणि वैभव तुझ्या बिल्डिंग खाली आलो आहोत असं त्यानं सांगितलं. ही माहिती शुभमने मला दिल्यानंतर आम्ही दोघे त्यांना भेटण्यासाठी खाली गेलो. तेव्हा सौरभ चव्हाण आणि वैभव साकुंडे यांनी अचानक माझ्या मुलाला जबरदस्तीने त्यांच्या 4चाकी गाडीत बसून तिथून निघून गेले. या घटनेनंतर मी शुभमला वारंवार फोन करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याचा मोबाईल बंद लागत होता. सोबतच सौरभ आणि वैभव यांनाही संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांनीही आपले फोन बंद केले होते, असं शुभम पवार याच्या वडिलांनी आपल्या तक्रारीत नमूद केलंय. माझं नाव शुभम प्रकाश पवार. बुधवारी संध्याकाळी 6 वाजता मला अपहरण करण्यात आलं होतं. सौरभ चव्हाण, प्रतीक भोसले, वैभव साकुंडे, अजून अमर बोराडे असे 4 जण चिपळूणला आले होते. मला पहिले जिवाळ्याच्या इथे भेटले. त्याच्यानंतर घराजवळ आलो आम्ही. वडिलांना खाली बोलवलं होतं. वडील खाली येईपर्यंत त्यांनी मला गाडीत टाकलं. गाडीत टाकून ते मला इकडनं घेऊन गेले. मी ह्यांच्याकडून क्रेशरसाठी पैसे घेतले होते. 20 लाख रुपयाचे प्रतीकने मला पैसे दिले होते. 10% ह्याने मला पैसे दिले होते. 10% पैसे दिले असताना मी ह्याला ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी पैसे दिले मी त्याला. फेब्रुवारी आणि मार्च माझ्याकडून ह्याला पैसे पोच झाले नाहीत. त्याच्यामुळं त्यांनी इथपर्यंत आले. अजून मला इथनं घेऊन गेले. इथून मग आपलं परास हॉटेलच्या इथं त्यांनी मला मारायला सुरुवात केलं. परत पुढं चौक येतं म्हणून ते मला मारायचे थांबले गाडीमध्ये. बहादूर शेखचं ब्रिज क्रॉस केल्यानंतरनं त्यांनी थार गाडीमध्ये माझे दोन्ही हात बांधले सीटला आणि त्याच्यानंतरनं जे मला मारायला सुरुवात केली ते इथून ते पोलादपूरपर्यंत मला मारत घेऊन गेले. पोलादपूरला ते तिथे पार्सल घेण्यासाठी गाडी थांबवली होती त्यांनी. पोलादपूरला त्यांनी पार्सल घेतलं. त्याच्यानंतरनं माझ्या तोंडात थोडंसं चिकन लॉलीपॉपचं कोंबून ठेवलं की मी आरडाओरडी करू नये, माझा आवाज गाडीच्या बाहेर जाऊ नये म्हणून. त्याच्यानंतरनं परत पुढं गेलो आम्ही. घाटात असताना मला दरीत ढकलण्याचा प्रयत्न केला त्यांनी. त्यावेळेस दरीत ढकलण्यापूर्वी माझ्या वडिलांना फोन लावला होता त्यांनी की शेवटचं बोल म्हणून. त्यावेळेस वडिलांना फोन लावलं. त्यावेळेस वडील पोलीस स्टेशनला पोचलेत म्हणून कळालं होतं. त्यावेळेस वडील माझ्यासोबत बोलले, कुठं आहेस, ये तू, आम्ही येतो तुला भेटायला. मी त्यावेळेस सांगितलं की मी चिपळूणमध्येच आहे, येतो थोड्या वेळात. एवढं बोलणं कट झालं. त्याच्यानंतरनं त्यांनी फोन माझ्याकडनं परत काढून घेतला. त्याच्यानंतरनं परत पुढं गेलं. परत मला म्हटले, आता शेवटचं तुझ्या बापासोबत बोलून घे म्हणून परत मारहाण केली.
वडिलांना फोन लावून दिला. त्यावेळेस मला सांगितलं गेलं, की "पप्पांशी बोल तुझ्या" म्हणून. तर मी त्यावेळेस बाबांना बोललो, की "असं-असं झालंय पप्पा. अ, ह्यांचे काय असेल ते आपण पैसे देऊ. तुम्ही उद्यापर्यंत हे करा, अ, पैशाची व्यवस्था करा. आपण काय असेल ते ह्यांचं देऊन हे विषय मोकळं करूया." मग त्याच्यानंतरनं पी-एस-आय साहेब होते, ते बोलले तिथे. मग निकम साहेबांशी बोलणं झालं, की "जे काय आहे ते अ, हे करूया आपण, मार्ग काढूया, तुम्ही रिटर्न या" म्हणून. मग त्यावेळेस ते काय ऐकायला तयारच नव्हते. मग मेंगडे साहेब बोलले. मग त्यावेळेस असं सांगितलं गेलं, की "साहेब ह्यांनी काय मला अपहरण केलेलं नाही. मी स्वतः निघून आलो आहे ह्यांच्यासोबत," असं मला सांगायला लावलं त्यांनी. मग मी तसंच जसं ते बोलायला सांगत होते त्या पद्धतीने मी माझ्या वडिलांसोबत बोललो होतो. ते मला सांगत होते, की "वडिलांना सांग, की जी काही एन-सी केली आहे ती मागं घ्यायला सांग." म्हणून मी वडिलांना बोललो, की "साहेब एन-सी मागं घ्या. पप्पा एन-सी मागं घ्या ती साहेबांना सांगून. ह्यांच्यावर काय एन-सी वगैरे करू नका तुम्ही." त्याच्यानंतरनं तिथनं परत त्यांनी मला मारायला चालू केलं. अजून तिथं मला दरीत ढकलायचा प्रयत्न केला आणि त्याच वेळेस मला सौरभ चव्हाणनी परत हे केलं, की ह्याला इथं ढकलायला नको म्हणून त्याने परत मला हे केलं. आणि त्यावेळेस त्यांनी माझ्या कानातली बालीसुद्धा चोरून घेतली. तिथून पुढं मग परत मारून त्यांनी मला गाडीत बसवलं. तिथून पुढे आम्ही परत महाबळेश्वरला गेलो. महाबळेश्वरला मग परत त्यांचं असं ठरलं, की याला मांढरा देवीच्या घाटात मारून टाकायचं. म्हणून गाडी मांढरा देवीच्या दिशेने निघाले. त्यांचे फोन चालू झाले म्हणून मग परत प्लॅन तो कॅन्सल झाला. मग तिकडनं गाडी फिरवून ते मला लोणंदच्या दिशेने सोमेश्वरला घेऊन आले. सोमेश्वरच्या इथे एका कॅनलजवळ बसवून त्यांनी माझ्या नाकातून, कानातून रक्त आलं होतं. त्याच्यामुळं पाणी देऊन थोडंसं ते पाणी मारून सगळं ते साफ केलं. त्याच्यानंतरनं त्यांचं सगळं ठरलं मला रात्रभर कुठं ठेवायचं, काय ठेवायचं. त्यानंतरनं ते ह्याला सुप्याला फॉरेस्ट व्ह्यू म्हणून एक रिसॉर्ट आहे, हॉटेल आहे. त्या हॉटेलमध्ये रूम नंबर 103 मध्ये त्यांनी मला ठेवलं तिथे. तिथे ठेवलं. मग तिथे सकाळी त्यांनी माझ्याकडनं एक व्हिडिओ करून घेतली, की मी कशासाठी पैसे घेतले होते. मी त्यांना आजपर्यंत एकही रुपया दिला नाही, असं सुद्धा त्यांनी त्या व्हिडिओमध्ये माझ्याकडनं बोलून घेतलेलं आहे. आणि त्यांनी रक्कम दिली आहे त्याच्यापेक्षा जास्त रक्कम त्यांनी माझ्याकडनं कबूल करून घेतली आहे. परत मी स्वतःहून निघून आलो आहे. मला काय अपहरण केलेलं नाही, हे सुद्धा त्या व्हिडिओमध्ये त्यांनी माझ्याकडनं बोलून घेतलेलं आहे. परत हे माझ्या वडिलांनी जी एन-सी केली आहे, ती एन-सी परत घेतो, हे सुद्धा त्याच्यात त्यांनी मला बोलायला प्रवृत्त केलेलं आहे. जर हे सगळं नाही केलं तर ते माझ्या कुटुंबाला संपवणार, असं सुद्धा त्यांनी त्याच्यात हे केलेलं आहे. मग तिथून पुढं आम्ही निघालो, खाली आलो. मला नाश्ता दिला त्यांनी. जबरदस्ती एक पेनकिलर गोळी खाऊ घातली. सगळं चेहरा वगैरे माझा सुजला होता. सकाळी त्यांनाही मोबाईल ऑन करून एक मोबाईलमध्ये नवीन सिम कार्ड घालून त्याच्या स्वतःच्या घरी फोन लावला होता. सौरभ चव्हाणनी त्याच्या भावाला फोन लावला होता, की आम्ही सगळे व्यवस्थित आहे, ह्या-ह्या ठिकाणी आहे, सांगण्यासाठी फोन केला होता. सूरज चव्हाण हा पोलीस पाटील आहे गावचा. तर पोलीस पाटील असल्यामुळं त्याची बायको पोलीस पाटील आहे. तर तो पोलीस पाटील असल्या कारणामुळे चिपळूण पोलीस स्टेशनवरून त्यांना फोन गेला होता, की अशी-अशी व्यक्ती आहे. अजून तुमचा भाऊ आहे तो. मग त्याने सांगितलं, की "साहेब सौरभ चव्हाण हा माझा भाऊच आहे. त्याच्यामुळं" त्याने सांगितलं, की "काय असेल ते मी त्याला हजर करतो." मग त्याने सांगितलं, की "तुम्ही लोणंद पोलीस स्टेशनला त्याला घेऊन या. त्याच्यावरती आपण गुन्हा दाखल करू आणि त्याला आपण चिपळूणला घेऊन जाऊ. त्याच्यामुळे तुम्ही सेफ व्हाल." असं त्या सूरज चव्हाणनी सांगितलं, तो गावचा पोलीस पाटील असल्यावर. मग हे सगळं ठरलं. मग त्यांनी मला सोमेश्वराच्या मंदिरात नेलं. तिथं खोटी शपथ घ्यायला लावली मला, की अ, हे म्हणजे अपहरण झालेलं नाही आहे सांग. परत एन-सी मागं घेणार मी. ह्या सगळ्या गोष्टींच्या मला खोट्या शपथा घ्यायला सांगितलं त्यांनी. तिथून पुढं मग आम्ही लोणंद पोलीस स्टेशनला आलो. लोणंद पोलीस स्टेशनला पण ज्यावेळेस पी-एस-आय साहेबांच्या पुढं बसवलं, त्यावेळेस त्यांनी जे सांगितलं होतं तेच सांगायचं, असं सांगितलं होतं. माझा मोबाईल वगैरे सगळं त्यांच्याकडेच होतं. मग पी-एस-आय पुढे बसताना त्यांनी मला मोबाईल माझ्याकडे दिला होता. मग त्यावेळेस पी-एस-आय साहेबांपुढं पण त्यांनी जे सांगितलं होतं तेच मी त्यांच्यापुढं बोललो, की अ, वडिलांनी माझ्या खोटी तक्रार दिली आहे ह्यांच्यावर. मी केस परत घ्यायला लावतो. ह्यांनी काय अपहरण केलेलं नाही माझं. मी स्वतः ह्यांच्यासोबत निघून आलो आहे. असं एक तिथं मला स्टेटमेंट द्यायला सांगितलं होतं. मग त्या अनुषंगाने मला तिथे जबाब नोंदवायला सांगितला होता. मग जबाब नोंदवत असताना निकम साहेबांचा मला फोन आला.
निकम साहेबांनी मला विचारलं की कुठे आहे, येणार होतात तुम्ही, काय झालं? मग त्यावेळेस मी निकम साहेबांना हिंट दिली की मी लोणंद पोलीस स्टेशनला आहे. मग त्यावेळेस निकम साहेबांनी त्या पोलिसांना फोन द्यायला सांगितलं. मग त्या पोलिसांचं अजून PSI साहेबांचं अजून निकम साहेबांचं बोलणं झालं. त्यानंतरनं जायपत्रे साहेबांनी आम्हाला तिथे सगळ्यांना एका रूममध्ये बोलवलं. मग ते नावं सांगत गेले की शुभम पवार कोण आहे, सौरभ चव्हाण कोण आहे, प्रतीक भोसले कोण आहे, वैभव साकुंदे कोण आहे. मग आम्हाला सगळ्यांना एका रूममध्ये करण्यात आलं. एका रूममध्ये ठेवलं त्यांनी की चिपळूण पोलीस मला घ्यायला येणार आहे म्हणून. आम्हाला येऊन इकडनं घेऊन जाणार आहे असं आम्हाला सांगण्यात आलं की चिपळूण पोलीस तुम्हाला घ्यायला येणार आहेत. चिपळूण पोलीस येईपर्यंत तुम्ही इथे बसा. मग पोलीस पाटील पण आमच्यासोबत तिथे बसले होते. पोलीस पाटील च्या मदतीने ते 3 जे आरोपी होते, अमर बोर्डे, सौरभ चव्हाण, अजून वैभव साकुंदे, हे तिघं तिथनं पळून गेले. पोलीस पाटलांनीच त्यांना मदत केली पळून जाण्यासाठी. तिथून मग रात्री 8च्या दरम्यान आपले निकम साहेब वगैरे आले. निकम साहेबांनी वगैरे आल्यानंतरनं त्यांची कारवाई चालू केली. माझा जबाब हे घेतला पूर्ण. आरोपींना ताब्यात घेतलं. या सगळ्या घटनेनंतर चिपळूण पोलिसांनी आरोपी सौरभ चव्हाण आणि वैभव साखंडे याच्या विरोधात भारतीय न्याय संहिता BNS 2023 अंतर्गत कलम 140, 3 आणि 3(5) अन्वये गुन्हा दाखल केलाय आणि या दोघांनाही सध्या पोलिसांच्या ताब्यात असल्याची माहिती समोर आलेली आहे. कोकण कट्टा न्यूज, चिपळूण, रत्नागिरी.